तर उडी मारते आता एकदम जम उडी मार. अरे वा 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 उडी मारली तिने. बापरे मी मारू गोडी मारा म्हणून पाणी लागतो बघा. या डॅमला मासे भरपूर असतील ना. भरपूर मासे भरपूर मोठे मोठे का. किती किलोचं. 50 किलो मास. हो बाप एवढा कधी आम दिसते मोठा नाही. कशात आय होप तुम्ही मजेतच असणार. आज माझा 2 महिन्यानंतर ब्लॉग पडतोय. काय खूप टाईम मला वेळच मिळत नाही करायला. तर आज आम्ही चाललोय सोनारपाडला. तर आज हे 15 ऑगस्ट होतं. जायचं होतं आम्हाला कुठेतरी फिरायला. तर रुचिताने फोन केला की आज आपण सोनारपाडला जाऊ. तर बोललो आम्ही चला मग जाऊया. आज सोनारपाडला चाललो आहे. तर मी आत्ताच गेले जस्ट पेट्रोल टाकायला पेट्रोल पंपावरती. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा. पुढं बघा पुढं आम्ही चाललोय चालत. आता तिथे गाडी ठेवली आहे पार्किंगला लावली आहे. आता आम्ही चालत इथून जरा 5 मिनिटं लागतात चालायला. 5 मिनिटं लागतात इथून चालायला. आता हे गेलेत पुढे बघू. तर आम्ही आता फायनली डॅमवर पोचलोय. सोनारपाडा डॅमवर पोचलो आता आम्ही. आहे भाऊ तर ती 2 पोरं आहेत त्या बाजूची. माझं गोंधू आहे ते तिकडे गेले पाण्याच्या इकडे. भरपूर गर्दी आहे बघाई. इथे भरपूर लोक येतात बघायला. तर आम्ही पण बोललो बघूया कसं. आता भाऊ चाललेत पोहायला. उतरले बघू आता कसे पोहतात. पहिल्यांदाच बघते यांना पोहताना. रडतोय त्याला बाबांकडे जाण्यासाठी. उडी लागते चांगल्या तासाचे खाली काय भरपूर गर्दी आहे. तुम्ही पण या बघायला. एवढी जरा आहे तिथं. इकडे वरती पण आहेत भरपूर जण. जास्त खोल नाही ना. खोल आहे जास्त. खोल आहे का. इथे आहे थोडस. त्याच्यानंतर तिकडे भरपूर खोल आहे खाली. आता बाबू पण चाललाय. रियान चाललाय पोहायला. तुला येतो पोहता. तुला येतो हा खरंच येतो. हो ना. बापरे तू भारी आहे. मग मलाच येत नाही पोहता. हो तुम्ही गोंडू बाबू पोहायला जाणार आहेस का तू का नाही. तू नको काय नको काय नको. तुला काय येतं. तुम्ही पोहा ना. तुम्ही मार उडी. मार उडी. उडी मार उडी मार उडी. खबर रियान पण गेलाय आता. बाबू मस्त आहे का रे. ए बाबू डुबकी मार. अगं मार ना पटकन. आता रुचा उडी मारते. जा तुझ्या मार. 1 2 सुरमार ना डायरेक्ट सुरू. तुला फेमस करून टाकू आम्ही. सुरमार सोनारपाड्यात स्पेशल सूर. शॉर्ट व्हिडिओ करायला पाहिजे याची. मग रुचिता बोललंय ना. अरे बापरे उडी मारली तिने. ती बघ बांधून घे त्यापेक्षा केस बांध. तर गाईज माझ्या आत्ताच कपडे चेंज करून झालाय. मला नव्हतं उतरायचं पाण्यामध्ये आणि हे लोक ऐकतच नाही म्हणून मी उतरली आहे. तर आता चालले पाण्यामध्ये. ही सगळी गेली आहे. मी पण चालली आहे. आता कपडे वगैरे झाले चेंज करून वगैरे. बाकी पण माझा पुत्र
करतोय. अरे वा अरे वा. ए बाबू इकडे बघ. मी आत्ताच आली आहे खाली. मला तर जाम भीती वाटते पाण्यामध्ये. पाण्यात नाही भीती वाटते पण या डॅम मध्ये आता हे उतरतात पाण्यामध्ये. हे हा मस्ती करतो का धरून ठेव. मला जाम भीती वाटते तर. आंबा काय बोलला तर बोल पाण्यात उतरले. एवढी काय आई पण मला एवढीच सांगा पुढे डुबत नाही तुला स्वतःच गेल तू दोन लागायचं आता. किती घाबरत काय. तिकडे कमी आहे बघ पाणी. माहिती बोल ना बोल. बाबू एवढा आहे बघ. मारली ना पाणी एवढा मला जाम भीती वाटते. इथपर्यंत पाणी आहे. मला जाम भीती वाटते. जाम भीती वाटते. यांना काहीच भीती वाटत नाही. मी पहिल्यांदा एवढ्या खोल पाण्यामध्ये उतरले. पहिल्यांदा ते रिसॉर्टला पण एवढी गर्दी नसते. तिथे भरपूर गर्दी आहे ना. पाणी पण भरपूर आहे त्याच्यामुळे जाम भीती वाटते. इकडे मस्त हिरवा हिरवा गार निसर्ग आहे. याचा काय झालाय. हो याला सोडू दे पाण्यात. जा जा बाबू पण जा पोहायला. तिकडे थोडस पाणी आहे. पोरं पोहतात मस्त मजा येते. गेले कुठे बघ कसं पाणी म्हणजे काय. यांना लय मजा येते बघ ना. बघू आमच्या सोबत आले ती पोरं. पट्ट्याची पोहणारी आईला. अरे रुच्यासारखी रुच्याला पोहता येतो. मला येत नाही. मग काय निघत करत होती. उडी मारते आता एकदम जम मार. जम उडी मार. अरे वा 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 उडी मारली तिने. बापरे मी मारू गोडी मारा म्हणून. पाणी लागतो बघा. या डॅमला मासे भरपूर असतील ना. भरपूर मासे. भरपूर मोठे मोठे का. किती किलोचं. 50-50 किलोला मास. हो बाप एवढा कधी आम दिसते काय मोठा किती माहिती आतमध्ये लय वांडे. 3-4 होती. एवढं मोठं आहे. बापरे मावशी उड्या मारते का. अरे वा वा. तो माणूस पण उलटा उड्या मारतो. उलटा उलटा पोहतोय.
अगं त्या पोरांना लय मज्जा आली बाई. येतो नुसती घाबरते. हा माझ्या पूर्ण एवढं पाणी आहे, मला भीती वाटते. मग ती काय आला तिच्याने पाणी एवढं कोणाला? हा रुच्या थोडीशी उंच आहे, मला भीती वाटते. एक तर मला रिसॉर्ट असला का बरा. हे मज्जा येते का तो बघ. ए रियान होय, कसं वाटतं का तुला पाण्यामध्ये? तिचं नाव काय? हा काय नाव आहे? ऋतिका. ऋतिका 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 हा काय? अगं ते काय माहितीये का, त्याला असं जोडून येते खाली इथं वांडे हे जोडून पण नाही. मला भीती वाटते. रिसॉर्टला काय नाही वाटत ग, इथे मला भीती वाटते. ए मोबाईलवर पाणी उडतोय, टाकल नाही तर मोबाईल. तुम्ही नवीन भरून द्या बाबा मला. पाणी अडवण्यासाठी. हा काय? प्रत्येक ठिकाणी घातलं बांध, पण 3, 4, 5, 6 आहेत. 6 बांधले, खूप छान आहे. सोनारपाडा धबधबा. भरपूर लोक आहेत गाई, जण आलेत, अजून येतात हळूहळू डॅम वरती. मस्त आहे डॅमला, इथून पण बघायला या. रुच्या उड्या मार. ए रुच्या उड्या मार. इकडे पण भारी. बाबू पण पोहायला गेले. अरे वा वा वा. बाबू मजा येते. अगं बाई तू कसला असतोय. नको काय फोटो काढू. बाबूला थांबणार, बाबूला मज्जा आली. पहिले फोटो काढला गेला ठेवायचे. कसं जोरात गेलं बघ पुवत बघ. भाऊ कसली जोरात गेले बघ. याला घे. काहीच म्हणणे काजल, तू काय इझी पुशील, मग तू पाण्याखाली पोर कसं इझी पुशील इथं. बापरे आईला कसला उडी मारली मग पोराली. कसली उडी मारली ना ओय माझ्या पोराला पकड. कसली उड्या मारते. भरपूर जास्त कमरे एवढा, कमरेच्या थोडा वरती आहे पाणी, पण भीती वाटते मला. थांब थांब. थांब जरा, सोडू नको आता एवढी. आता आम्ही चाललोय, सगळे आल्यात. मला तर जाम भीती वाटत होती पोहायला. ए चला आता रिसॉर्टला जायचे ना. ओ चला ना. काय थांबता इथं दादा वस्तीला. त्यांना असं वाटतं पाण्यात गेल्या उतरच बाहेर निघालच नको म्हणून. गाईज आता आम्ही जस्ट निघालोय डॅम वरून. तर आता कुठं चाललो आपण? रिसॉर्टला चाललो आम्ही आता. तर आता तिथून घरी जातो. भरपूर लोक येतात बघायला इथेशी, खूप मस्त आहे. तुम्ही पण या. आता जरा कमी आहेत होतात माणसं. बंदी आहे. बंद आहे काय? हा बंद आहे. बाहेरच्या लोकांसाठी बंद आहे वाटतंय, जास्त नाही आहेत. आम्ही आलो आहे, भरपूर आहे तरी पण आज जाऊ. बस प्लीज गाड्या म्हणजे भरपूर आहे.
आता आपण कुठं झालो रिसॉर्टला ना. आता चेंज करू रिसॉर्टला गेल्यावरती आणि मग तिथून डायरेक्ट घरी.